माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत टॅली RP9. तर टॅली RP9 मध्ये आज आपण बघणार आहोत GST. येस, GST म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू आणि सेवा कर. तर मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण GST म्हणजे काय आहे ते बघितलं. तर मागच्या व्हिडिओमध्ये त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये व्हॉट इज GST काय आहे ते पाहिलं आहे. परत मागच्या व्हिडिओमध्ये लास्ट व्हिडिओमध्ये जे आपण बघितलं आहे की GSTचे टाईप जे आहेत लाईक CGST आहे, SGST आहे, UTGST आहे, IGGST आहे. तर या सगळ्या ज्या GSTचे प्रकार आहेत ते आपण बघितले आहेत. प्लस आपण त्याची आधीची जी कार्यपद्धती आहे म्हणजे GST आधी कार्यपद्धती काय होती त्याची, त्याची हिस्ट्री काय होती, म्हणजे GSTची हिस्ट्री काय आहे ते तर नक्कीच बघितलंय. प्लस GSTची आधीची जी कार्यपद्धत जी होती, की कसं चालायचं, GST नव्हतं तेव्हा. त्या सगळ्या गोष्टी आपण जो आहे तो सगळा थिअरी पार्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेला आहे. तर त्या त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. ती तुम्ही नक्की बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की GSTचे जे आतापर्यंतचं आपल्याला झालेलं आहे पोर्शन तो तुम्हाला नक्कीच कळेल. तर आज आपण बघणार आहोत आणि आज आपण डिस्कस करणार आहोत की GSTचे जे दर आपण लागू केलेले आहेत. म्हणजे किती लागू केले आहेत, किती किती पर्सेंट केले आहेत, कोणत्या याच्यावरती आहे, किती वस्तूंवर, कोणत्या वस्तूंवर किती कर लावलेला आहे, किती पर्सेंटेज लावलेला आहे, हे आपल्याला आज बघायचं आहे. तर चला तर मग बघूयात की आपल्याला कसं बघायचं आहे हे. GSTचे दर म्हणजे रेट्स ऑफ GST हे आपण बघणार आहे. म्हणजेच काय की जीवनावश्यक वस्तूंवर किमान कर आणि लक्झरी आणि कमी महत्त्वाच्या वस्तूंवर जास्तीत जास्त कर लावून GST अधिकाधिक करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर धान्य आणि ताज्या भाज्या इत्यादी कच्च्या मालावर शून्य कर निश्चित करण्यात आलेला आहे. लक्षात येते म्हणजे जीवनावश्यक वस्तूंवर आहे ते किमान कर लावलेला आहे. ओके आणि लक्झरी आणि कमी महत्त्वाच्या वस्तूंवर जे आहे ते जास्तीत जास्त म्हणजे लक्झरीच्या वस्तू ज्या असतील ऑफकोर्स ज्या आपण त्याची सेवा घेत असू किंवा वस्तू घेत असू तर त्यांच्यावर जास्तीत जास्त कर आपल्याला लावलेला आपल्याला बघता येतो या GST मध्ये. तर तुम्ही आता बघू शकता की जे धान्य आहे आपण जे आपल्या रोजच्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत लाईक धान्य आहे, ताज्या भाज्या आहेत इत्यादी कच्च्या मालावरती ओके कच्च्या मालावरती काय आहे शून्य कर निश्चित करण्यात आलेला आहे म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचं GST म्हणजे 0% GST तिथे लागतं. त्याचप्रमाणे शिक्षण आणि आरोग्य सुविधा कराच्या कक्षेबाहेर ठेवण्यात आलेल्या आहेत. शिक्षण आणि आरोग्य सुविधा ओके ह्या कराच्या कक्षेबाहेरच ठेवलेल्या आहेत. GST परिषदेने विविध प्रकारच्या वस्तूंसाठी GSTचे एकूण 5 स्लॅब मंजूर केलेले आहे. ओके 5 स्लॅब मंजूर केलेले आहे. ते पुढील प्रमाणे बघूयात की कसे आहेत हे 0% म्हणजे जीवनासाठी आवश्यक असलेल्या वस्तू आणि सेवांवर जसे की अन्नधान्य, मीठ, गूळ, ताज्या भाज्या, वर्तमानपत्र, सॅनिटरी नॅपकिन्स इत्यादी वस्तूंवर 0% लागलेला आहे. 5% GST कर असलेली वस्तू म्हणजे तुम्ही बघू शकता की जरा मध्यम ओके तर लाईक साखर आलं त्याच्यामध्ये तेल आले मसाले आले चहा कॉफी ओके अगरबत्ती ब्रेड इत्यादी वस्तू जे आहे ते 5% कर त्यांच्यावरती लादले गेलेले आहेत. ते तुम्ही बघू शकता इथे. आता पुढचं आहे की 12% GST कोणत्या वस्तूंवर लागलेली आहे. 12% GST ही दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू आणि सेवांवर लावलेली आहे. ओके जसे की आपण जे दैनंदिन जीवनात कोणते वापरतो लाईक टूथपेस्ट, छत्री, तूप, लोणी, चीज, भ्रमणध्वनी लाईक फोन वगैरे हे जीवनावश्यक वस्तू आहेत आपल्या दैनंदिन जीवनात वापरल्या म्हणजे रोजच्या वापरण्यात जाणाऱ्या आहेत. ओके तर अशा अशा वस्तूंवर किती टक्के GST लागलेली आहे 12% GST. ओके लक्षात येते तुमच्या की आपल्याला किती पर्सेंट GST आणि कोणत्या वस्तूंवर लावलेली आहे हे आपल्याला आता व्यवस्थित कळत आहे. पुढे आहे की 18% GST ओके म्हणजे 18% GST कर असलेल्या वस्तू कोणत्या झाल्या डिटर्जंट झालं, चॉकलेट झालं, मिनरल वॉटर, परफ्यूम, वॉशिंग मशीन, पेस्ट्री, आईस्क्रीम इत्यादी ज्या सारख्या मध्यम ज्या जीवनशैलीच्या असतात मध्यम जीवनशैली ओके मध्यम जीवनशैलीच्या नेतृत्व करणाऱ्या लोकांकडून वापरल्या जाणाऱ्या ह्या वस्तू असतात. तर अशा यांच्याकडून 18% GST ह्या वस्तूंवर लादली गेलेली असते.
आणि लास्ट म्हणजे असतं की 28% म्हणजे 28% जीएसटी कर असलेली वस्तू म्हणजे लक्झरी आणि म्हणजे सगळ्यात मोठी ओके आणि जी हानिकारक श्रेणीत मध्ये मोडणारी असते. आता हानिकारक म्हणजे जसं काही सिगारेट झालं लाईक अशा ज्या गोष्टी असतात पान मसाला वगैरे वगैरे ह्या जीवनावर या हानिकारक श्रेणीमध्ये मोडल्या जातात. ओके आणि लक्झरी गोष्टी तर ह्यांना या सगळ्यांवरती 28% जीएसटी इथे लावलेली असते. ओके तर बघू शकता की इथं ऑटोमोबाईल आहे पंचतारिका हॉटेल्समध्ये निवास वेडिंग मशीन आहे सिमेंट आहे डिशवॉशर आहे तर अशा या गोष्टींवरती काय असतं की 28% जीएसटी कर असलेली वस्तू लागत असते. म्हणजेच काय की तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला दिलेलं आहे लाईक आता 5 लॅब म्हणजे काय की हे तीन झाले आपले 0% 5% ओके बघितलंय तुम्ही 12% परत 18% जीएसटी आणि 28% जीएसटी अशा ह्या 5 लॅबमध्ये हे जीएसटीचे कर जे आहे ते डिवाइड केलेले आहेत. ओके विभाजन झालेलं आहे त्यांचं आणि त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या मोडतात. ओके आता आपण अजून डिटेलमध्ये बघूयात की जीएसटीचे दर कसे कसे आहेत. आता कोणत्या वस्तू आपल्याला 0% दरात मिळणार आहे. तर या सगळ्यांची लिस्ट तुम्हाला इथे मी दिलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. गहू, तांदूळ, दुसरी धान्ये, पीठ, मैदा इथे ह्या सगळ्या ज्या वस्तू तुम्हाला इथे दिसत आहेत, तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या 0% दरामध्ये मोडतात. आता इथे 5% म्हणजे ओके 5% दरामध्ये कोणते कोणते येतात बघूयात की ब्रँडेड धान्य येतात, ब्रँडेड पीठ, ओके मध आलं, चहा, साखर, चहा, कॉफी, मिठाई, अन्न तेल, स्किम मिल्क पावडर, ओके मुलांचे मिल्क फूड, पिझ्झा ब्रेड, ओके झाडू आलं, परत साबुदाणा, जडीबुटी, लोह स्टेंट ओके परत इथे तुम्ही बघू शकता भरपूर सारे इथे लिस्ट आहे. या लिस्ट वरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो म्हणजे माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून की तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये कळेल की कोणत्या वस्तूंवरती किती टक्के दर लावलेला आहे. ओके तर तुम्ही बघू शकता ही व्हिडिओ. ओके तर नेक्स्ट बघूयात की आपण जीएसटीचे दर बघू परत 12% चे कोणकोणत्या वस्तू येतात लाईक बिस्किट येतं ओके बटर ऑइल तूप मोबाईल फोन ड्राय फ्रुट्स फळ आणि भाज्या ज्या असतात त्या ओके सोया मिल्क रस दूधयुक्त पदार्थ त्यानंतर शिलाई मशीन आली टूथ पावडर आली क्राफ्ट पेपर पेपर बॉक्स ड्रॉइंग आणि कलर बुक एक्सरसाइज बुक पेन्सिल शार्पनर ओके हे जे आले हे ह्या सगळ्या गोष्टी आले बाईक आली पार्ट्स काय बाईक आणि पार्ट्स आले खेळणी आले खेळण्याचे बाईक ओके कार ओके या अशा सगळ्या गोष्टी जे मी 12% दरामध्ये तुम्हाला ह्या लिस्ट दिलेल्या आहे ते तुम्ही बघू शकता. माझी व्हिडिओ जी आहे तुम्ही हे जर तुम्हाला व्यवस्थित बघायचे असतील तर 1-2 मिनिटं तुम्ही पॉज करून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही व्यवस्थित बघू शकता की कोणते 12% दरामध्ये किती आहे 5% जीएसटी दरामध्ये किती कोणत्या वस्तू मोडतात ओके तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या गोष्टी. आता 18% जीएसटी दरमध्ये काय काय येतं हेअर ऑइल येतं साबण टूथपेस्ट कॉर्नफ्लेक्स पेस्ट्री येतं केक येतो हेअर ऑइल येतं त्यानंतर एक अकाउंटिंग बुक येतं नोटबुक इरेझर ओके प्लास्टिक ट्यूब पाईप घरगुती वस्तू सिरेमिक ओके स्टीलचे पाईप नळ एलपीजी स्टोव्ह इलेक्ट्रिक मोटर या अशा पद्धतीचे सगळे जे दर आहेत ते 18% जीएसटी दरामध्ये मोडले जातात. तर तुम्ही बघू शकता की इथे मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे तर तुम्हाला व्यवस्थित कळेल की कोणत्या वस्तूंवर किती टक्के दर लागत आहे. शेवटचा आहे की जीएसटी दर जो आहे 28% जीएसटी दर बघूयात की कोणता आहे. लाईक कस्टर्ड पावडर आलं याच्यामध्ये इन्स्टंट कॉफी आलं ओके परफ्यूम शॅम्पू ब्युटी आणि मेकअपच्या वस्तू ओके त्यानंतर स्किन केअर प्रोडक्ट सनस्क्रीन लोशन्स डिटर्जंट ॲल्युमिनियम फॉईल ओके त्यानंतर टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन व्हॅक्यूम क्लीनर डिशवॉशर इलेक्ट्रिक हीटर इलेक्ट्रिक हॉट प्लेट प्रिंटर ओके सिमेंट आलं पेंट वॉर्निश आलं त्यानंतर कार इथे तुम्ही कार आणि बस
ट्रकचे ट्यूब आले, ट्यूब टायर आले, लॅम्प लाईट फिटिंग या अशा सगळ्या पद्धतीचे म्हणजे लक्झरी पद्धतीच्या गोष्टी आहेत. ओके आणि ज्या काही हानिकारक येतात लाईक सिगरेट वगैरे ओके ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते 28% म्हणजे 28% दरामध्ये मोडले जातात. ओके तर तुम्ही लिस्ट इथे बघू शकता की ह्या लिस्टमध्ये तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल की कोणत्या वस्तूंवर किती किती दर लावलेला आहे. अशा पद्धतीने आपण जीएसटीचे दर बघितलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी-एस-टीचे दर आपण बघितले आहे, की कोणत्या वस्तूंवर किती-किती पर्सेंट आपल्याला जे टक्के आहेत जे बघितले आहेत की जी-एस-टी लागलेली असते. तर आय होप तुम्हाला आजची माझी व्हिडिओ व्यवस्थित कळाली असेल. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओ माझी जी-एस-टीचं रजिस्ट्रेशनवर असणार आहे. की जी-एस-टीचं रजिस्ट्रेशन हे आपण कसं करू शकतो? तर आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघू. तर नेक्स्ट व्हिडिओ माझी नक्कीच लवकर येईल. तोपर्यंत स्टे ट्यून अँड कीप वॉचिंग.